हाय, कुठे आहेस? काय जाऊ का मी पुढं? का काय मग अजून एक फेरी येऊ का मग? ही जागा पॅक झाली, ही जागा पॅक झाली. हा
ये थी। उड़ता ही फिरूं इन हवाओं में कहीं, या मैं चूम जाऊं इन घटाओं में कहीं। Hello guys, good evening from natural area. So bye bye.